आपण बरेच भरल्या वांग्याचे प्रकार बघितले असतील. त्याचबरोबर प्रत्येकाची करण्याची पद्धतही वेगवेगळी असते. पद्धत वेगवेगळी असल्यामुळे चवसुद्धा वेगवेगळी असते. म्हणूनच आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीची भरली वांगी कशी बनवायची ते दाखवणार आहे. नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण जी वांगी बनवणार आहोत ती सुकी असल्यामुळे तुम्ही ती डब्याला सुद्धा नेऊ शकता. रेसिपी सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप शेंगदाणे घेतले, ते मध्यम आचेवर भाजून घेऊया. शेंगदाणे अर्धवट भाजत आले की त्यात थोडंसं पाणी शिंपडायचं. त्याच्याने काय होतं, जेव्हा आपण शेंगदाणे भाजतो तेव्हा तवा गरम असल्यामुळे बाहेरून शेंगदाणे भाजले जातात पण आतून कच्चेच असतात. म्हणूनच पाणी शिंपडल्याने टेम्परेचर कमी होऊन शेंगदाणे आतून आणि बाहेरून एकसारखे भाजले जातात. शेंगदाणे आता भाजून झाले, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून खिसलेलं सुकं खोबरं घेतलंय आणि अर्धा चमचा जिरं घेतलंय. ते सुद्धा तांबूस रंगावर भाजून घेऊया. खोबरं आणि जिरं सुद्धा भाजून झालंय, ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं आणि जिरं थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात वेगळं वाटून घ्यायचं. हे बघा, खोबरं आणि जिरं वाटून झालंय. आता पुढची प्रोसेस बघूया. एका मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे घालूया. मी इथे शेंगदाण्याची सालं न सोलताच शेंगदाणे घेतलेत. तुम्ही शेंगदाण्याची सालं काढून घेतली तरी चालेल. त्यातच इथे 5 ते 6 मिरच्या घेतल्यात, ते घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. या वांग्याच्या भाजीला आपण लाल तिखट कमी वापरणार आहोत. त्याचप्रमाणे लसणाचं प्रमाणही आपण थोडं जास्त घेणार आहोत. इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे. हे सगळं पाणी न घालता भरडसर वाटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मसाला वाटून तयार आहे. हे असं कोरडं आणि भरडसर वाटून घेतलंय. आता पुढची पद्धत पाहूया. इथे मी 5 ते 6 वांगी घेतलेत. तुम्ही याच्यासाठी हिरवी वांगी घेतली तरी चालतील. त्या वांग्याचं भरीतही खूप छान होतं. ही वांगी आता कट करून घेऊया. असं वांग घेऊन वांग्याचा देठाचा भाग अर्धवट कट करायचा. सगळं कट करायचं नाही, अर्धवट कट करून घ्यायचं. कट करून झाल्यावर सगळ्या बाजूने हे असं साफ करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे ठेवू पण शकता, नाही काढलं तरी चालेल. आणि मग असं मधोमध कट करून घ्यायचं. संपूर्ण चिरून घेऊ नका, अर्धवट कट करून घ्यायचं. कारण की आपण तयार केलेला मसाला यामध्ये भरणार आहोत. म्हणून अशा प्रकारे सर्व वांगी कट करून घेऊया. हवेच्या संपर्कात आल्यामुळे वांगी लगेचच ऑक्सिडाइड होतात, म्हणून ती लगेच कट केल्याबरोबर मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायची. त्याच्याने काय होतं, वांगी काळी पडत नाहीत. एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घातलंय आणि त्यात सगळी कट केलेली वांगी टाकायची, म्हणजे ती काळी पडणार नाहीत. तोपर्यंत आपण बनवलेला मसाला तळून घेऊया. एका पॅनमध्ये 3 चमचे तेल घेतलंय, म्हणजेच 3 टेबलस्पून. ते गरम करून घ्यायचं. जास्त कडकडतं गरम करायचं नाही, मंद आचेवर थोडंसं गरम करून घ्यायचं. कारण आपण यात सुके मसाले घालून मसाले तळून घेणार आहोत, म्हणून आच मंदच ठेवा. त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट घालून हे मसाले मंद आचेवर तळून घेऊया. मसाले तळून झाल्यावर त्यात भरडसर वाटून घेतलेले शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची आणि लसूण याचा मसाला घालून घेऊया. त्याचप्रमाणे वाटून घेतलेलं खोबरं आणि जिरं सुद्धा घालूया. आता हे सगळं मिश्रण 10 मिनिटं मंद आचेवर तळून घेऊया. त्याच्यात चवीपुरतं मीठ घालूया. पुन्हा मिसळून घेऊया. मसाला जास्त कोरडा वाटला तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून पुन्हा मसाला तळून घ्यायचा. आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरायचा आहे, म्हणून एकदम कोरडा करायचा नाही, थोडासा ओलसरच असला पाहिजे, म्हणजे वांग्यामध्ये सगळा मसाला मस्त भरून राहतो. हे मिश्रण मी 10 मिनिटं मस्त तळून घेतलंय. आता हे आपण थंड करायला ठेवूया. मिश्रण थंड झालंय, ते आता वांग्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, असं मसाला घेऊन कट
केलेल्या वांग्यात गच्च भरून घ्यायचं. तुम्हाला जर देठाचा भाग कट करून काढायचा नसेल तरी चालेल. हे बघा, असं वांग मसाल्याने गच्च भरून घेतलंय. अशीच सर्व वांगी भरून घेऊया. आपली सगळी वांगी भरून तयार आहेत आणि हा उरलेला मसाला आपण वांगी शिजवताना त्याच्यातच पुन्हा घालणार आहोत. आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून तेल गरम करून घेतलंय. तेल गरम झालं की त्यात भरलेली वांगी सोडून घ्यायची. त्यानंतर उरलेला हा मसाला सुद्धा असा या वांग्यांमध्ये घालून घ्यायचा. सर्व मसाला पसरवून झालाय. त्याचबरोबर मी एका बटाट्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले, ते सुद्धा मी याच्यात घालणार आहे. आमच्या घरात या मसाल्यात बटाटा घातलेला खूप आवडतो. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतो. आणि जर लहान मुलं वांग खात नसतील तर याच्यासाठी हा ऑप्शन मस्त आहे. म्हणजेच मग दुसरी भाजी बनवावी लागत नाही. त्याच्यावर थोडंसं मीठ घालूया, म्हणजे वांग्याला बाहेरून आणि बटाट्याला सुद्धा मीठ व्यवस्थित लागेल. त्याच्यात थोडंसं पाणी घालून वांग आणि बटाटा शिजवून घेऊया. जास्त पाणी घालू नका, कारण आपल्याला ही वांगी सुकी बनवायची आहेत. आता झाकण ठेवून 10 मिनिटं ही वांगी शिजून घेऊया. 10 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. एक बाजू शिजून झाल्यावर ही सगळी वांगी उलट करून दुसऱ्या बाजूनी सुद्धा मस्त शिजून घ्यायची. त्याच्यात पुन्हा थोडंसं पाणी घालून जोपर्यंत वांग शिजत नाही तोपर्यंत शिजून घ्यायचं. पुन्हा झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते भरलेलं वांग. बटाटा पण मस्त शिजलाय. वांग शिजले का बघूया. तुम्ही पाहू शकता वांगी ही एकदम परफेक्ट शिजली आहेत. त्याच्यावर कोथिंबीर पेरून घेऊया. भरलं वांग बनून तयार आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. हे तुम्ही भाकरी चपाती बरोबर खाऊ शकता. त्याचप्रमाणे डाळ भाताबरोबर सुद्धा मस्त लागतो. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.